सगळी आमगे मोगाल तियात पळयना हांव स्वीडन आणि हांव स्विझल आणि आमी अबाव स्वीडन आम दोगांय कॉमेडी क्वीन जेनेट आणि फिलिप आल्मेदागे भुरगी मुगे पापान गोंय आसा जायते तियात बरयलाय सगळी कुशाल आमी वेतात दुकां सर्कस आणि जायते आणि यूके येयल्या फर्स्ट टाइम मुगे पापान हो तियात बरयला आणि मुगे मामान कॉमेडी क्वीन जेनेटान हो तियात डायरेक्ट केला आणि तियात्रा नाव सांगनाय रे आणि तियात्रा नाव ऑल द बेस्ट ऑल द बेस्ट हे तियात्रा शो जातलो हे भाशेन फर्स्ट शो जातलो आमगे 19 जुलै 6:30 वरांक सडबरी हॉलार तेच भाशेन जुलै ते 20 तारीख आसतले 2 शो साउथ हॉल फेल्सन स्कुलान 2 आणि 1 शो आणि 21 जुलै आमगे जातलो शो मेका हॉलार स्विडन सांजेचे 4 हे भाशेन तुम्ही आमगे मामा पापा मोग दिला तेच भाशेन तुम्ही आमगे तियात्रा येवन आमकां मोग दवरून आम आशेन रावताय ऑल द बेस्ट